आपल्या बागेत पिकली आहेत मस्त केळी, पिवळी धमक अशी झाली आहेत। ही नॅचरल पद्धत आहे केळ्यांची पिकण्याची। अशा प्रकारे ती झाडावर पिकली एकदा की त्यांना तोडलं जातं इथून आणि मग एका रात्रीमध्ये ती सगळी पिवळी होतात। बाकी आपल्याला मार्केटमध्ये जी केळी मिळतात ती पूर्ण कार्बाईडने पिकवलेली असतात। इकडे सुद्धा आहे केळं, हे बघा, ते अजून कच्चे आहेत, त्याला व्हायला टाईम लागेल। तर हे आपण आज काढूया।